हे बघा आणि खूप टेस्टी बनतात. आणि हा बघा रॉनी खूप महिन्यानंतर काय झालेलं आहे, म्हणजे जवळजवळ 1-1.25 तास झाला आम्ही फिरतोय. आता काय याला करायचं, अगदी छान झालं आणि एकदम टेस्टी झाले. हा तेच. ही वेल बघ, ही दुसऱ्या पाण्याची बघ. हा माहिती आहे, हा माहिती आहे. हा एकत्रच येतात त्या. हे बघ हाच पेवगा वाटतं बघ. हाच आहे का? नाही नाही, तो पेवगा नाही. तर हा लाल ह्याचा आहे बघ. ते लाल आणि सफेद दांडी असा येतो. आणि हे बघा हे लोथचं म्हणाले ना, हे बघा हे म्हणजे जंगली सुरण म्हणतात ना, त्याला लोथ म्हणतात इथे. जंगली सुरण घ्यायचं का? एका दोन उगाच कशाला, भरपूर असतील तर घेऊया. भरपूर मग थोडीशी आपण करून बघूया असं मी कुणालच्या बाबांना म्हणत होती. आणि भाजी जमा करता करता इथे बघा ही जी लाल पानं तुम्हाला दिसत आहेत ना, ह्याला मला वाटतं काहीतरी गोयलची अशी काहीतरी पानं म्हणतात. गोयलच वाटतं मला पण नक्की नाव माहीत नाही. पण ह्या पानांच्या ना वड्या बनतात, म्हणजे आपण आलू वड्या करतो ना तशा. तर ही पानं ना मी आता तोडून घेते. हे बघा आणि खूप टेस्टी बनतात आलू वड्या. तर दिसले तर म्हटलं घेऊया आपण. पानं काढून घ्यायचं. आणि फिरत फिरत बघा आपण कुठे आलोय. आणि हा बघा रॉनी खूप महिन्यानंतर काय रे हे त्याचं घर आहे. त्याला आता सोडत नाही जास्त, बांधून ठेवतात. कारण रानात जाऊन काय काय हाडं वगैरे खातात आणि मग आजारी पडतात म्हणून. रॉन्या हां चला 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 चला, तरी या आमच्याबरोबर भाजी शोधूया. चल या. कशी? हां हां हा बघा चालला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि रानभाजी आपली थोडीफार न जमा करून झालेली आहे, म्हणजे जवळजवळ 1-1.25 तास झाला आम्ही फिरतोय आहे. थोडीशी भेटली रानभाजी, तुम्हाला घरी गेल्यावर मी दाखवते काय काय मिळालं ते. पण जी रानभाजी शोधायला आलो होतो ना, ती रानभाजी काही सापडली नाही. मला वाटतं इथे आमच्या इथे नाही आहे ती. खूप शोधलं पण नाही मिळालं. तर बघते आता, एक शेवटचा प्रयत्न करून बघते मिळतं आहे का. आणि मिळालीच तर तुमच्याशी शेअर करते. अकुरची भाजी भरपूर वेली बघा दिसतात. हे बघा आता तुमच्याशी बोलते पण तरी पण बघा ह्या अकुरच्या वेली ना भरपूर अशा इथे आलेल्या आहेत, ह्या आमच्या धरणाच्या साईडला. फिरत फिरत बघा कुठपर्यंत आलो. चला आता जरा बघूया थोडंफार अजून काय मिळतं का बघते, नाही डायरेक्ट घरी जाऊया. आणि ती बघा ती पानं बघा तुम्हाला मग अशी दाखवली ना, त्याला म्हणतात गोलवेलची पानं अशी काहीतरी म्हणतात. आणि वेल आहे त्याची, काढते ती घेऊया आपण. म्हणजे थोडीशी काढले त्या जोडीला अजून ही पानं झाली. हां हां कोवली कोवली उलट चांगली. हां आता मी काही जास्त पुढे जात नाही, कारण माहिती काय इथे जायला असं जरा चिखलासारखं वाटतंय, त्याच्यामुळे लांबून असते. बघा वेल दिसते, जरा हातात दाखव अशी वेल. हां ही बघा. आणि बराच वेळ बघा फिरून झाल्यानंतर आपण फायनली बघा आपल्या घरी पोचलोय. आणि वाघे आणि शेरू यांनी चाहूल आपली घेतलेली आहे आणि ते आता भुंकायचं काम करतायत. आणि अशी पिशवी भरून भाजी बघा ही आता एवढ्या आणलेली आहे. तर घरी जाऊन तुम्हाला मी दाखवते काय काय आणलं ते. हां बेटा आली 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 आली. तर घरी आल्यानंतर पहिला सगळ्यात तुम्ही आधी ह्या दोघांना बघा. बापरे खूप हैराण केलं. हैराण म्हणजे अगदी त्यांना काय वाटतं आणि काय नाही, आम्ही कुठे लांब गेलो होतो असं त्यांचं असतं. आत्ता ते बघा शांत बसलेत, मी इथे बसले ना म्हणून. नाही तर खूप अंगावर उड्या मारणं आणि सगळं चालू असतं त्यांचं. तुम्हाला आता मी भाजी दाखवते. सगळ्यात आधी ही पानं बघा.
गोलवेल असं काहीतरी म्हणतात हा. आता मला पण बघा नक्की नाव माहीत नाही आता, पण मी कोणाला तरी विचारून आहे ना मी सांगेन तुम्हाला. आणि ही बघा ही काही पानं ना अशी लाल हिरवट अशी पानं असतात. हां तेच. हे बघा आता इतकी पानं ना आम्ही शोधून शोधून म्हणजे जमा केली आणि भरपूर पानं बघा भेटलेली आहेत आपल्याला. काही काही ही बघा ही कोवळी कोवळी पानं आहेत म्हणून ती जरा हिरव्या रंगाची आहेत आणि मध्ये बघा कसे लाल आहेत. आणि ही जी तयार झालीत ना ती अशी लाल म्हणजे असं पिंक कलरसारखा आहे, डार्क पिंकसारखा असा आहे कलर. पण ह्याच्या वड्या चांगल्या म्हणतात तर ह्या मी संध्याकाळी करणार आहे. बघा अशी इतकी पानं भेटली भरपूर झाली. आणि ही बघा ही थोडीशी टाकळ्याची भाजी आणली, जास्त नाही बघा थोडीशी आण कारण आपल्याकडे आहे आपल्या आड्यामध्ये. आणि ही आणली अकुरची भाजी म्हणजेच काही ठिकाणी हिला तेलपट म्हणतात, चाई म्हणतात. तर ही जी अकुरची भाजी आहे ना ती आता मी करणार आहे. आणि त्यात थोडीशी ही जी कसली भाजी टाकळ्याची भाजी आहे ना ही त्यात मिक्स करून करते आता. आणि वड्या आहेत ना त्या मी संध्याकाळी करणार आहे आणि ह्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मला की नाही बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की ह्याच्या वड्या खूप छान बनतात. गेल्या वर्षी माहिती पडलं होतं पण गेल्या वर्षी इतकी काही बरोबर माहिती नव्हती आणि म्हणजे कसं हे करत ते पण एवढं माहिती नव्हतं. त्यामुळे आत्ता कसं शोधून शोधून आता आम्ही आणलेली आहे. ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर करेन पण ती संध्याकाळी. जेवण करायचं माझं बाकी आहे. आत्ता मी करणार आहे भाकरी आणि आपली अकुरची भाजी. तर ह्या बघा इथे आपल्या भाकऱ्या करून झाल्या आहेत तांदळाच्या आणि भाकरी केल्यामुळे गॅस बघा असा सगळा खराब झाला आहे. इथे मी टाकला आहे कांदा लाल करत. आणि ही आपली अकुरची भाजी पटकन भाजी करून घेते. आणि त्याच्या जोडीला करणार आहे मी लसणीची चटणी. तर लसूण बघा इथे सोलून घेतलेली आहे, त्यात टाकते थोडंसं मीठ, अगदी थोडंसं टाकणार. आणि तिखट मसाला. आता ही जरा खलबत्त्यामध्ये ना चेचून घेणार आणि त्यात थोडंसं जरासं नावाला तेल टाकणार, नंतर टाकणार हां चेचून झाल्यानंतर. आणि लाईट गेले आमच्याकडे त्याच्यामुळे थोडंसं बघा उजेड जरासं हे वाटतंय. चला पटकन ना भाजी फोडणीला टाकून घेऊया. आणि लोखंडाच्या कढईमध्ये ही भाजी एकदम टेस्टी बनणार आहे. 2-3 वस्तू खूप टेस्टी बनते ही भाजी, चवीला एकदम भारी. 5 मिनिटात तयार होईल. हा काय पडतोय तर संध्याकाळची वेळ आहे मैत्रिणींनो आणि पाऊस बारीक बारीक चालू झालेला आहे. म्हणजे 2 दिवस झाले पाऊस काही पडत नाही आहे. थोडंसं जरा ना ऊन पडलं होतं त्याच्यामुळे पटकन कुणाने आणि कुणाच्या बाबांनी ना आपली जी लाकडं भिजली होती ना ती थोडीशी काढून आणलेली आहेत आणि त्या आतल्या साईडला इथे आता उभी करून ठेवण्यात कोपऱ्यामध्ये. मागच्या एका व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मी दाखवलं होतं की लाकडं सगळी आपली भिजली आहेत म्हणून पावसाने. त्याच्यामुळे त्यांनी पटकन असं करून घेतलं. मी आतमध्ये होते, माझं एडिटिंगचं काम चालू होतं. अजून थोडंसं माझं आहे ना एडिटिंग बाकी आहे. आज लाईट नव्हती सकाळपासून त्याच्यामुळे बॅटरी लो झाली होती. खूप प्रॉब्लेम चालला आहे सध्या लाईटीचा पावसामुळे. आता लाईट आलेली आहे त्याच्यामुळे थोडीशी बॅटरी चार्ज केली आणि पुन्हा सुरुवात केलेली आहे. तर हे बघा हे यांचं काम चालू आहे. आता जरा व्यवस्थित लावून घेतात नंतर तुम्हाला पाहिजे दाखवतो मी. कधी पडणार आहे म्हणजे अशी भरपूर बघा लाकडं आता ना काढून घेतलेली आहेत. आता ह्या कोपऱ्यामध्ये ना अशी उभी करून ठेवूया म्हणजे भीती नाही. आणि कोण आलं इथे, कोणतरी आलं, भावेश आहे ना, इकडे गेला भावेशाने. ते बघा दोघं शेरू आणि भागा कसे बाहेर खेळतात. भावेश आणि विराट आला होता, गेले ते. ही बघा ही पानं आहेत ना, ह्या पानांचं नाव आहे गोवेला. आता मी समीक्षाला विचारलं, तिने मला सांगितलं. आता ही पानं बघा कशी लाल रंगाची आहेत आणि काय काय जी कोवळी पानं असतात ना ती बघा अशी हिरवी लालसर अशा असतात. आणि ह्या पानांच्या वड्या खूप टेस्टी बनतात हां. तर झटपट आपण ना करून घेऊया. आता ही पानं जी आहेत ना ती सर्व चिरून घेते मी. म्हणजे आपण भाजी कशी चिरतो तशी चिरून पण बनते किंवा आलूवडी कशी आपण बनवतो पानांना लावून त्या पद्धतीने पण बनते. पण मी चिरून करणार आहे. तर साहित्य पहिला तुम्हाला दाखवते. साहित्य बघा इथे मी घेतलेलं आहे चण्याचं पीठ. 1.5 वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तीळ घेतलेले आहे, लिंबू, आलं लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट. हा गरम मसाला आहे, हळद तिखट हे सगळं आपल्या चवीप्रमाणे. जिरा घेतलं थोडंसं, मीठ, हे थोडंसं हिंग आणि थोडासा गूळ. म्हणजे थोडंसं हलकं गोड असेल ना खूप छान लागतात.
आता हे सर्व साहित्य एकत्र करूया. ही पानं जी आहेत ना मी चिरून घेते पटकन. सगळ्यात आधी गॅसवरती बघा मी कढईमध्ये पाणी ठेवले गरम करत. आणि आता इथे एक भांडं घेतलं आहे आणि त्या भांड्याला अगोदर ना तेल लावून घेते. कारण ते सर्व जे मिश्रण आपण तयार करणार ते ह्या भांड्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. हे सगळं झालं रेडी. आपली हे पण पानं पण बघा चिरून झालेत. आता हे सगळं साहित्य जे आहे ना ते एकत्र करते. आणि कमी पडलं ना तर त्यात आपण चण्याचं पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ नाही टाकणार आहे मी आता. तांदळाचं पीठ टाकलं ना का वड्या असे छान कुरकुरीत होतात. म्हणून मग ते अर्ध पीठ म्हणजेच अर्ध वाटी तांदळाचं पीठ घेतलं. आणि आता ही भाजी टाकूया. भाजी म्हणजेच ही पान. आणि आता व्यवस्थित सगळं एकत्र करायचं. आणि थोडंसं पीठ ह्याच्यामध्ये टाकायचं जर का गरज भासली तर. आणि पाणी पण गरजेनुसार टाकायचं. असं थोडं पाणी घेऊन आता व्यवस्थित असं मिश्रण मी तयार करून घेते. आणि ह्या डब्यामध्ये टाकते. मग हे बघा सगळं आता व्यवस्थित आहे ना मिक्स करून झाले. आणि त्या डब्यामध्ये बघा मी टाकले. आता हे आपल्याला ना एक 15 ते 20 मिनटं उकळून घ्यायचं आहे. पाणी पण बघा चांगलं असं बॉईल झालं. आता ह्यात मी ठेवते आणि त्याच्यावर असं झाकण ठेवते. आता हे शिजू दे. शिजल्यावरती त्याच्या मग वड्या पाडायच्या. आता गॅस इथे ना स्लो करते. आता आपण ना ह्याच्यामध्ये काटा टाकून बघते मी. शिजलं आहे हे बघा. आता जरा एक गार होऊन देते. आता काय याला करायचं शेरू? काय काय मस्त आहे हा. बघ कसं वेड्यासारखं अंतरून घालून झालं ना की असं वेड्यासारखं असतं. बघ काय मागे गेलं बघ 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 शेरा बोलतो जरा बंद कर मागे इकडे. तिघ जण कसे पडले ते बघ. हा तिघ जण कसे पडलेत बघ. हा माझा पांढरा राजकुमार तर दिसतोय बघ कसा. बघ ना बिचारा कसा ग झोपलाय. सगळे माझ्या पोराला नुसते हे करत बसतात. बोल काहीतरी. काय बोलू काय म्हणावं. बायकोसाठी 2 शब्द. काय कशाबद्दलचे शब्द. काय प्रेमाची कसले काय कशाबद्दल. रागाचे प्रेमाचे कसले पण काय. आता रात्र झाली. गुड नाईट सगळ्यांना. झोपा आता. गुड नाईट सगळ्यांना. बापरे किती उशीर झाला. म्हणजे सर्व आवरता 11:15 वाजले. खूप लेट झाला आज. सर्वजण झोपलेत. 1 मिनटं जरा. आता ह्या ज्या वड्या आहेत ना ज्या उकडून ठेवल्यात त्या सकाळी मी नाश्त्यामध्ये म्हणजे फ्राय करणार किंवा फोडणी देणार. तर जे काय करीन ते तुमच्याशी मी शेअर करीन. एक छोटीशी क्लिप मी ॲड करीन आणि कशा झाल्यात त्या पण सांगेन तुम्हाला. आता ह्या मी ठेवून देते ना फ्रीजमध्ये. सकाळच्या नाश्त्याची सोय झाली तेवढी थोडी सकाळी ना घाई कमी होणार. खूप थकायला झाला आज. तर चला मैत्रिणीनं आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा शेअर करा. रेसिपी आजची कशी वाटली ते पण सांगा कमेंट करून. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा वड्या आपल्या काढलेल्या आहेत. आता ना कापून घेते. तर वड्या बघा आपल्या कटिंग करून झाल्यात आणि असे लहान लहान तुकडे केलेत मी. आणि मी ना थोडंसं तळून घेणार आहे आणि थोडंसं तव्यावरती शॅलो फ्राय करून घेणार आहे. आणि ह्या बघा आपल्या वड्या मस्त अशा तयार झाल्या आहेत.
तुम्ही पाहिजे तर फोडणी देऊन पण करू शकता. म्हणजे कढीपत्ता, राई टाकायची, तीळ टाकायचे. किती छान झालेत आणि एकदम टेस्टी झाले आहेत. मस्त झालेत. करून बघा. चला मैत्रिणींनो, बाय बाय सर्वांना.